हरे कृष्णा हरी बोल. आजचा दैवासुर संपद विभाग योग 16वा अध्याय दैवी आणि आसुरी स्वभाव काय आहेत. मग त्याच्या आपण इथे सर्व विस्ताराने या जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे विविध दोन प्रकारांमधले स्वभाव मग त्याच्यामधनं आपण कसं आचरण असायला हवं. असा हा अतिशय महत्वाचा अध्याय आहे. कारण कालचा जो 15वा अध्याय जाणला की त्याच्यामध्ये ज्ञान वेदांचं ज्ञान सूत्र ज्ञान जाणून घेतलं आणि ते ज्ञान जाणून घेण्यासाठी दैवी संपत्तीची आवश्यकता आहे. म्हणून कुठेतरी भगवंतांनी लगेचच 15वा झाला आणि लगेच 16वा अध्यायामध्ये या दैवी आणि आसुरी संपत्तीचं वर्णन केलेलं आहे, स्वभावांचं वर्णन केलेलं आहे. हा दैवासुर संपद विभाग योग या नावाने का बरं ओळखला जातो, तर हे जाणून घेण्यासाठी आपण इथे या अध्यायाचा चिंतन पाहणार आहोत. पण त्यापूर्वी आपण भगवंतांना नम्र वंदन करूयात. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी देखील नम्र वंदन करूयात. आणि आपला उपक्रम जिथून चालू झाला आहे, इस्कॉनचे मंगलोर कर्नाटक येथील श्री नामनिष्ठादास प्रभूजी यांना देखील नम्र वंदन करून उपस्थित वर्गात सर्व साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्णा हरी बोल. आता हा जर दैवासुर संपद विभाग योग नाव दिलेला आहे तर मग का दिलं आहे. मग आत्मकल्याणासाठी दैवी संपत्ती आणि आत्मनाशासाठी आसुरी संपत्ती हे महत्वाचं सूत्र इथे आपल्याला या अध्यायातनं मिळतं. अगदी बघा, आपण जेव्हा आरती म्हणतो गीतेची, तर तेव्हा त्यात देखील जे काही वर्णन केलेलं आहे, मग त्याच्यामध्ये काय केलेलं आहे. आसुर भाव विनाशिनी नाशिनी समरजनी दैवी सद्गुणदायिनी दैवी सद्गुणदायिनी हरिरसिका सजनी जय भगवत गीते. गीतेची आरती अतिशय सुंदर आहे. सर्व त्याच्यामध्ये श्लोकांचा मतितार्थ आपल्याला सापडतो. कधी ना कधी आपण जेव्हा पूर्ण पारायण करतो तेव्हा आरती अवश्य करावी, ती आर्त भावाने करावी. आरतीविषयी बोलायला लागलो तर आपल्याला बराच 1-1.5 तासही पुरणार नाही. पण याच्यातलं सांगायचं तात्पर्य हे आहे की अशा प्रकारे याच्यामधनं आपल्याला दैवी आणि आसुरी संपत्तीचं वर्णन आपण पाहणार आहोत. कारण हे आपल्याला भगवंतांनी या गीतेच्या द्वारा प्राप्त करून दिलेलं आहे. आणि आता बघा, पहिल्या 3 श्लोकांमध्ये दैवी संपत्तीचे 26 गुण सांगितले आहेत आणि आसुरी संपत्तीचे पुढे 6 गुण सांगितले आहेत. म्हणजे 26 गुण आपल्याला दैवी बनवतात आणि 6 गुणांमुळे मनुष्य आसुर बनतो. आणि मग अशा या दोन्ही गुणांच्या मध्ये मनुष्य उभा आहे. म्हणजे आपल्याला आता नेमकं कोण बनायचं आहे हे आपणच आपलं ठरवू शकतो. बडे भाग मानुष तन पाया असं म्हटलं जातं की बघा, अनेक जन्मांच्या पुण्याने आपल्याला हा मनुष्य देह मिळाला आहे. मग आपल्या आयुष्याला आपण जीवन म्हणतो. त्याचप्रमाणे आपण पाण्याला देखील जीवन म्हणतो. अशा प्रकारे पाण्याशिवाय तर आपण जगू शकत नाही. आणि पाण्याचा गुणधर्म काय आहे की तो गुरुत्वाकर्षणाने आपोआप खालच्या दिशेने वाहत जातो. त्याचप्रमाणे मानवाचं जीवन देखील आपोआप खाली जाऊ शकतं. म्हणजे काय, तर त्याचा ऱ्हास होऊ शकतो, अधोगती होऊ शकते. आणि म्हणूनच 25 दैवी गुण असूनही जर एकही त्यामध्ये एक जरी आसुरी गुण असेल तर मग मनुष्याचं पतन होऊ शकतं. आणि म्हणून आपण हे अध्यायाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की पहिल्या 3 श्लोकांचं पठण करते. त्याच्यामध्ये जे 26 गुण सांगितले आहेत ते आपण जाणून घेऊयात. श्री भगवान वाच अभयं सत्त्वसंशुद्धिर्ज्ञानयोगव्यवस्थितिः तानन्दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् अहिंसा सत्यमक्रोधस्त्यागः शान्तिरपैशुनम् दया भूतेष्वलोलुप्त्वम् मार्दवम् व्रीरचापलम् तेजक्षमा धृतिः शौचम् अद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीम् अभिजातस्य भारत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेद अध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा,
सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची, द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्त हे सर्व दैवी गुण हे भारतात दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 26 गुणांचं वर्णन पहिल्या 3 श्लोकांमध्येच केलेलं आहे. आता बघूया ते विस्ताराने. आता अभय, सर्वात पहिले याचा अर्थ भयाचा अभाव. सुरुवातीलाच अभय दिलेला आहे. म्हणजे आतून बाहेरून जर स्वभावामध्ये वेगळेपणा नसेल तर आपल्यामध्ये निर्भयता येते. त्यामुळे मग एखादा मुलगा बघा, त्याच्या रिझल्टच्या निकालाच्या दिवशी जर निकाल चांगला नसेल तर मग तो आईला किंवा घरच्यांना सांगताना घाबरतो. तसंच आपण आपल्या आतील स्वभावापेक्षा बाहेरून खोटं वागत असलो तर बोलताना घाबरतो. बघा, कोणी खोटं बोलणारा कसा बोलतो? अडखळत बोलतो किंवा घाबरून बोलतो. मग आपण जसे असू तसेच वागण्याचा प्रयास केला पाहिजे. स्वेसे स्वेस्वे कर्मण्यभिरता संसिद्धी लभते नरहा. 18वा अध्याय जेव्हा आपण बघणार आहोत परवा, त्याच्यामधला हा श्लोक आहे. त्याच्यामध्ये काय वर्णन केलंय की आपापल्या स्वाभाविक कर्मामध्ये तत्पर असलेल्या मनुष्याला भगवत प्राप्ती रूप परमसिद्धीचा लाभ होतो. आणि मग ज्याप्रमाणे आता एखादा उत्तम चित्रकार असला तर मग चित्र काढताना जसा एकाग्र होतो, एखादी महिला असते सुंदर रांगोळी काढत असेल तर रांगोळी काढताना ती एकाग्र होते. मग या तादात्म्यालाच योग असं म्हणतात. आता योग याचा अर्थ काय? मनाला बुद्धीशी जोडणं, म्हणजे ही जीवन जगण्याची कला म्हणजे योग आहे. आणि मग भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायात आपण बघितलं होतं की भगवंत अर्जुनाला म्हणतात, मय्येव मनाधत्स्व मयी बुद्धी निवेशय. म्हणजे काय? तर माझ्यातच मन ठेव, माझ्या ठिकाणीच बुद्धीची स्थापना कर, यामुळे तू माझ्यातच राहशील, यात काही संशय नाही. मग एखादा विद्यार्थी जर मन आणि बुद्धीने शिक्षकांचं शिकवणं ऐकून यश प्राप्त करून येऊ शकतो. आणि जर लीडर असेल तरच तो लीडर बनू शकतो. आणि मग यासाठी स्वतःमध्ये अभय असणं आवश्यक आहे. अभय हा सर्व दैवी गुणांचा सेनापती लीडर आहे. अभय काय आहे? यशाचा राजमार्ग. पुढे आहे सत्व शुद्धी, सत्व संशुद्धी, म्हणजे सम्यक शुद्धी. देहाबरोबरच मनाची शुद्धी. तर विचार शुद्ध नसतील तर विकार निर्माण होतात. आपल्या विचारांची शृंखला कधी थांबते का? नाही. ज्याप्रमाणे विचार शून्यता आणली असेल तर मग विचारांचा प्रवाह देखील थांबतो. मग ज्याप्रमाणे बघा पंखा गतीने फिरत असतो, त्याचप्रमाणे मग आपल्या मनातील विचार देखील तेवढ्याच गतीने येत असतात. आणि मग वेगाने फिरणाऱ्या या पंख्यांच्या पात्यांमधील रिकामी जागा वेगामुळे आपल्याला ती दिसत नाही. पण 2 पात्यांमध्ये जेव्हा मोकळी जागा असते तेव्हा ती आपल्याला दिसते. तसंच ऋषीमुनींनी, संतांनी हे सिद्ध केलं आहे काय, की एका वेळी आपल्या मनात एकच विचार असतो. जसं जसं मन शुद्ध होतं मग आपल्या विचारांची जाणीव होऊ लागते, तसं तसं आपल्याला याचा अनुभव येतो. पुढे सांगितलं आहे ज्ञान योग व्यवस्थिती, म्हणजे योग प्राप्त करण्यासाठी मग नियमानुसार दिनचर्या असणं आवश्यक आहे. याला योग व्यवस्थिती असं म्हणतात. ज्याप्रमाणे सूर्योदयापूर्वी ब्रह्ममुहूर्तावरती उठणं, भगवंतांची आराधना करणं, भगवंतांची प्रार्थना करून त्यांचे आभार मानणं आणि त्यानंतर पूजा अर्चा करून भगवंतांचं ध्यान करणं, याला ज्ञान योग व्यवस्थिती असं म्हटलं जातं. म्हणजे बाहेरून मिळणारं ज्ञान म्हणजे काय आहे? विज्ञान आहे. आणि आपल्या आतून अनुभवांच्या माध्यमातून जे आपण प्राप्त करतो त्याला ज्ञान असं म्हणतात. म्हणून भगवद्गीता बघा, भगवंतांनी 5,500 वर्षांपूर्वी सांगितली, ती जशी आहे तशीच आहे. आणि हे ज्ञान प्राप्त होण्यासाठी आपली दिनचर्या मात्र व्यवस्थित नियमित असायला हवी. पुढे आहे दानंद दमश्च यज्ञश्च. आता बघा, दान अनेक प्रकारचे असतात. जसं द्रव्यदान, श्रमदान, समयदान, रक्तदान, अवयवदान, श्रेयदान इत्यादी अनेक प्रकारची दानं असतात. मग या सर्व दानांमध्ये सर्वात श्रेष्ठ काय आहे? श्रेयदान. म्हणजे कोणतीही कृती करताना त्याचे श्रेय भगवंतांना देणं, की तुझ्याचमुळे हे घडले आहे असं म्हणणं म्हणजे श्रेयदान आहे. पुढे आहे दमन, म्हणजे इंद्रियांचं, मनाचं, विचारांचं दमन.
हे क्षणिक असतं. सुरुवातीला आळस सोडण्यासाठी आपण त्या आळसावर दमन ठेवायचा प्रयत्न करतो. मग आहारावर दमन ठेवण्यासाठी गोड न खाण्याचं कुठेतरी वचन घेतो. आणि मग एकदा दमन केले की मग त्यानंतर त्याची सवय लागते आणि मग ती गोष्ट परत होत नाही. मग दमनामुळे आपल्याला, मनुष्याला जीवनामध्ये चांगल्या सवयी प्राप्त होतात. पुढे सांगितलं आहे यज्ञ. मग याचा अर्थ काय की एखादी गोष्ट निस्वार्थ भावनेनं देणं. आता यज्ञ हा वाणीचा असू शकतो, विचारांचा असू शकतो. यज्ञाचा अर्थ केवळ आहुती देणं आहे का? नाही. मग उदरभरणं हे जाणीजे यज्ञ कर्म. जेवताना बघा आतमध्ये असलेल्या जठराग्नीला काल आपण 15व्या अध्यायामध्ये बघितलं होतं, ब्रह्मार्पणम ब्रह्मावीर. मग कशा प्रकारे जठराग्नीला अन्न देऊन आहुती दिली जाते आणि मग भगवंतांना नैवेद्य समर्पित करूनच अन्न ग्रहण केलं जातं. जसा आहार असतो तसा स्वभाव बनतो. 17व्या अध्यायामध्ये ते आपण उद्या सविस्तरपणे पाहणार आहोत. पुढे सांगितलं आहे स्वाध्याय. याचा अर्थ काय? स्वतःचं अध्ययन करणं. पुढे आहे तप. स्वधर्माचं पालन करण्यासाठी मग आपल्या क्षमतेपेक्षा जास्त देह तापवणं याला तप असं म्हणतात. मग पुढे आहे आर्जवम, म्हणजे देह आणि इंद्रियांसह मनाची निर्मळता आणि त्यानुसार वागणं याला आर्जव असं म्हणतात. एक सेकंद. हरे कृष्णा. मग पुढे आहे अहिंसा. अहिंसा काय आहे? दैवी गुण आहे. म्हणजे बघा आता ज्या गोष्टींपासून आपल्याला त्रास होतो मग त्यांना मारल्याने पाप लागत नाही. जसं काही बघा काही कीटक असतात, काही मच्छर असतात, काही मुंग्या असतात, मग ते चावल्याने काही आजार होतात, मलेरिया सारखे आजार असतात. मग त्या मच्छरला वगैरे फवारणीनं मारणं म्हणजे पापामध्ये मोडतं का? ते नाही. पण काया वाचा मनाने जर आपण कोणाला दुखावलं तर ती मात्र काय आहे? हिंसा आहे. पुढे आहे सत्य. बोलताना नेहमी सत्याचा आधार घ्यावा. सत्यम वद धर्मंचर. मग अक्रोध. भगवंत म्हणतायत काम, क्रोध आणि मोह हे 3 नरकाची द्वार आहेत. आणि मग अति क्रोध केल्याने आपल्याला उच्च रक्तदाबाचा आजार लागू शकतो. मनुष्याची दिनचर्या बघा व्यवस्थित नसल्यास अनेक विकार होऊन मग क्रोधामध्ये त्याचं रूपांतर होतं. आणि मग कधी कधी अति क्रोधाने प्राणाचा नाश सुद्धा होऊ शकतो. पुढे आहे त्याग, शांती, अपैशनम. म्हणजे कर्मांच्या ठिकाणी कर्तेपणाचा आणि अभिमानाचा त्याग करावा. मनामध्ये शांती असावी. अपैशुनम म्हणजे कोणाच्याही पाठीमागे त्याची निंदा न करणं. हा निंदा करण्याचा स्वभाव नसावा. म्हणजे आपल्या तोंडातून, मुखातून कोणाबद्दलही निंदेचे उद्गार निघायला नकोच नको. का बरं? तर त्याच्यामुळे आपलं चांगलं कर्म, चांगलं पुण्य ते त्याला आपण देऊन टाकतो. त्याबद्दल आपण त्याची निंदा करतो आणि त्याचं काय घेतो आपण? त्याचं पाप घेतो आणि आपलं पुण्य त्याला देऊन टाकतो. आणि मग दया उद्देशू म्हणजे केवळ मानवांविषयीच नाही तर सर्व प्राणी मात्रांविषयी दया असायला हवी. अलोलुप्त्वम म्हणजे इंद्रियांचा विषयांची संयोग झाला तरी त्यांच्याविषयी आसक्ती न वाटणं. इंद्रियांचे बघा अनेक ज्याप्रमाणे नको ते बघणं, नको ते ऐकणं, नको ते ग्रहण करणं, नको ते पदार्थांचा हव्यास ठेवणं किंवा या भौतिक जगतामध्ये अनेक प्रकारच्या इंद्रियांना आकर्षित करणाऱ्या गोष्टी असतात, घटना असतात, पण त्याच्यामध्ये कुठेतरी आसक्ती न ठेवणं. पुढे आहे मार्दवम म्हणजे अहिंसा या शब्दाशीच हा मार्दवम जवळपास निगडीत आहे. म्हणजे माझी ही जीभ आहे ती कशी टाचणी सारखी आहे, ती कोणालाही इजा करू शकते. म्हणजे बोलताना मी तारतम्य ठेवायला हवं, याला वाणीचं तप म्हणतात. म्हणजे कोणाच्याही मनाला उद्वेग होईल असं बोलू नये. पुढे आहे ह्री म्हणजे लज्जा. कोणतंही वाईट कुकर्म केलं तर मग त्याची लाज वाटायला हवी. चापलम म्हणजे स्थिरता. चंचलतेला जो नियंत्रित करू शकतो त्याच्यात
अचापलम हा गुण असतो. मग पुढे तेज, क्षमा, धृती, म्हणजे ज्या व्यक्तीच्या प्रभावाने वाईट माणसं ही चांगली कर्म करू शकतात त्यांच्यामध्ये तेज असतं. कोणाच्याही चुकांना क्षमा करणं हा दैवी गुण आहे. आणि धृती म्हणजे धैर्य ठेवणं. कोणत्याही प्रसंगांमध्ये धैर्यशील राहणं. प्रभू रामरायांची अनेक रामकथांमध्ये आपल्याला अनुभव आढळतात. पुढे आहे शौच. त्याचा अर्थ काय? सफाई. म्हणजे केवळ बाहेरच्या याच्यामधली साफसफाई सांगितली आहे का? नाही, तर आतून बाहेरून आपलं देह आणि मन स्वच्छ असायला हवं. पुढे आहे अद्रोह. वैराचा भाव मनात कधीही नसावा. मग दुर्योधन, दुःशासन हे अर्जुनाचे काही वैरी नाहीत असं भगवंत म्हणतात. तर तुझे वैरी कोण आहेत? काम आणि क्रोध. पण तू या आतताईंना मारायला हवं. का? तर क्षत्रिय म्हणून तुझं हे कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे बघा, आपल्याला 1-2 महिन्यापूर्वीच आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जेव्हा पहेलगामचा तो हल्ला झालेला, तर त्याच्यावरती त्यांनी ज्याप्रमाणे त्या दहशतवाद्यांना ठिकाणांचं त्यांचं शोधून त्यांना उद्ध्वस्त केलं, अशा प्रकारे हे काय आहे? आताताईंना ठार करणं आहे. आणि मग भगवंत म्हणतात, द्रोणाचार्य, कृपाचार्य हे चांगले असूनही त्यांनी द्रौपदीच्या त्या वस्त्रहरण प्रसंगी तिचं रक्षण केलं नाही. आणि मग दुर्योधन, दुःशासन यांच्या अधर्मींची, असत्याची कुठेतरी साथ दिली, म्हणून भगवंतांनी अर्जुनाला त्यांच्यावर बाण सोडायला सांगितलेलं आहे. पुढे आपण पाहिलं आहे नातिमानिता, म्हणजे अहंकारापासून मुक्त होणं, त्याला नातिमानिता म्हणतात. म्हणजे आपल्यातही बघा, मी हा इतका सूक्ष्म आहे की दैवी गुणांमध्ये त्याला सर्वात शेवटी ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे भगवंतांनी या 3 श्लोकांमध्ये दैवी संपत्तींचं 26 गुणांचं वर्णन सांगितलेलं आहे, जे आपण आता इथे पाहिलंय. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 4. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञाने च विजातस्य पार्थ सम्पदमासुरीम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे पार्था, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता दैवी संपत्तीचं आपण वर्णन ऐकलं. आता भगवंत म्हणतायत आसुरी गुण हे केवळ किती आहेत? 6च आहेत. आणि या 6 गुणांपैकी एक जरी गुण असला तरी मग त्याच्यामधनं काय होतं की दैवी गुणांना तो मारक ठरतो. इतके भयंकर प्रकाराचे हे आसुरी गुण आहेत. आणि मग ज्याप्रमाणे बघा, एखाद्या पेपरवर, कागदावरती एखादा काळा डाग असला तरी तो आपल्याला आकर्षित करतो. म्हणजे त्याचप्रमाणे केवळ एक आसुरी गुण असेल तर तो आपला नाश करू शकतो. मग हे 6 गुण खालील प्रमाणे आहेत. मग दंभ सांगितलं आहे. दंभ म्हणजे काय? देखावा, ढोंग, जे आपल्यामध्ये म्हणजे जे नाहीच आहे ते दुसऱ्याला दाखवणं. म्हणजे बरेचसे असे असतात बघा भौतिक जगतामध्ये, जे मुळात नाही, नसलं तरी सुद्धा त्यांना ते दाखवायला आवडत असतं. पुढे आहे दर्प. मग आपल्याजवळ जे काही आहे त्याचा अहंकार असणं. मग यामध्ये माणसाला रूपाचा अहंकार असतो. मग वृद्धपणी जेव्हा आपलं हे सुंदर रूप नाहीसं होतं, तेव्हा मात्र हा अहंकार कुठेतरी समजून येतो की अरे रे, मी उगीच या रूपाचा, कुठेतरी सौंदर्याचा अहंकार ठेवला होता. दुसरा अहंकार धनाचा असतो. मग मृत्यूपूर्वी बघा, मनुष्याच्या जवळील ते काही धन असतं, जे काही प्रॉपर्टी असते, काही पैसा असतो, मग ते सर्व ते आपतं नातेवाईक सर्व ते काढून घेतात. म्हणूनच बघा, पैसा, रूप ही काही आपली खरी संपत्ती आहे का? नाही. पुढे आहे अभिमान. आता स्वाभिमान आणि अभिमान यामध्ये फार फरक आहे. दुसऱ्यांसाठी, देशासाठी काही वाटणं हा स्वाभिमान आहे. पण फक्त स्वतःचाच विचार करून स्वतःचा फायदा बघणं, याला अभिमान म्हणतात. हा आसुरी गुण सांगितलेला आहे. पुढे आहे क्रोध. आता भगवंत गीतेत अनेक वेळा क्रोधाबद्दल सांगतात.
मागीलही अध्यायांमध्ये आपण बघितलं असेल कशा प्रकारे क्रोधाचा त्यांनी निषेध केला आहे. का तर क्रोध मनुष्याचा नाश करणारा आहे. म्हणून बघा, रात्री झोपण्यापूर्वी किती वेळा क्रोध आला, आज किती वेळा मी कशा पद्धतीने रिॲक्ट झालो, मग हे आठवून किंवा याची दैनंदिनी जरी लिहायला लागलो आणि मग त्याच्यामधनं कुठेतरी श्री कृष्ण शरणम मम हा जप जरी केला